All the photographs will be taken by the photographers or the photography committee. I, Master Swapnil Chimpi from 3rd year mechanical. And I, Ms. Mayuri Sangle, 2nd year Infotech department. Are extremely privileged to welcome our principal sir, Dr. H.P. Taskar. All the HODs. All the HODs, teaching and non-teaching staff. And yes, all you dear students. Through this mind-blowing and roller coaster ride of Kalpak 2016. Yes, we kindly request all the HODs to kindly take their seats on the dais. Hello, Professor. Professor. I would like to call upon stage our General Secretary, Master Somil Singh, our Girls Representative, Ms. Harshali Sawan, and our Cultural General Secretary, Master Rajesh Dabre, to kindly take their seats on the dais. So, aren't you all excited, guys? Swapnil, I am so sure this event is going to be one of the best events our college has ever witnessed. Oh yes, Mary, I completely agree. The crowd is filled with such an enthusiasm and is ready for this greatest extravaganza. Yes, indeed. It has to be one of the best events of our college. Our students and staff have taken in so much of efforts to make this event a great success. Mayuri, can you please give them some instructions regarding photographs and all? Oh yes, an important instruction to all our dear students. Kindly keep your cell phones on the silent mode. Do not gather near the stage to capture any photographs. Posting of any pictures on social media regarding to this event is strictly prohibited. Students found doing all of these actions, strict action will be taken against them. Okay, now this is all our official announcement. Mayuri, I can hear some melodious sound around backstage. What is it? Oh yes, I guess it is time to call upon stage Master Ajinkya Rathod to present the welcome song. For his, give a big round of applause for his melodious sound. Join your hands together, guys. Come on, cheer for me. Cheer for him. Thank you.
सुनाने का था, गीत सुनाने का था, निशा था सा। स्वागत स्वागत करिया, स्वागत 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 करिया, स्वागत स्वागत ज्ञान मंदिरी आ बुलाया, ज्ञान मंदिरी आ बुलाया, स्वागत स्वागत करिया, स्वागत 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 That was truly melodious. Thank you, Ajinkya. Friends, now on stage we present to you our third year civil department student, Miss Siley Patil, presenting to us a welcome dance. Give a big round of applause for Siley Patil. Thank you, Siley, for such a graceful dance. Now, for the success of every event, we always invoke the blessings of the Almighty. Let us attain the blessings of our Lord and dispel all the darkness by the lighting of the lamp. For it, I request our principal sir and all the dignitaries for the traditional and auspicious lamp lighting ceremony. सब कबला
स्पेसिफिकली एक एक साइड कवर करायची आहे की ओव्हरऑलच करूया? I would be privileged to request our principal sir, Dr. H.P. Taskar, to declare that this annual gathering is now open. With the grace of God and with all dignitaries on the dais, at the program which is scheduled as Kalpak, which is being there for all my students, stands inaugurated. Speaking about our principal sir, I haven't seen such a dynamic and enthusiastic personality. His encouragement towards all our extracurricular activities like hobby club, zonal sports of our college is exceptional. And this Kalpak 2016 is successful only because of his support and dedication. His mesmerizing personality has set him as an idol for all RDR students. That's why, give a big round of applause for our principal, sir. I would request our General Secretary, Master Soman Singh, to felicitate our principal, sir, by giving him a book. Kindly put your hands together, guys. Now, Sanjay Motling will be addressing our gathering. आणि त्यांच्या टीमचंही. त्यानंतर चेलानी मॅडम ह्यांनी सिंगिंग सेक्शन घेतला. सिंगिंग सेक्शनमध्ये त्यांनीसुद्धा चांगलं काम केलं, तर त्यांचेही मी विशेष आभार मानतो. त्यानंतर कुलकर्णी मॅडम, ॲज युजल, त्यांचे मिस्टर खूप आजारी आहेत. त्यांनी मला रिक्वेस्ट केली बऱ्याचदा आणि त्यांनी तरीही भाग घेऊन नाटकाचा जो सेक्शन आहे तो त्यांनी व्यवस्थितपणे पार पाडला, तर त्यांचं विशेष आभार. आणि वैयक्तिक सगळ्यांची नावं माझ्यासमोर नाही आहेत, पण मला वाटतं वाघमारे मॅडम माझ्याकडे आल्या होत्या स्टॉलच्या संदर्भात, आणि फिशपॉन्ड कमिटीचे स्कुलकडी सर आहेत, असे बरेच लोक जे मला वाटते की लिस्टवर सुद्धा नंतर टाकले गेले, मीटिंगमध्ये नव्हते, पण त्यांना त्यात उत्साह वाटला म्हणून त्यांनी काम केलं. आणि मला वाटते की ही कल्पक नावाची कलाकृती येत्या 2 दिवसांमध्ये नक्कीच आपल्या सर्वांना साकारलेली, छानपैकी आनंद देणारी आणि खरंच स्नेहाचं संमेलन वाटणारी अशी ठरेल याबद्दल मी निश्चिंत आहे. आणि मला खात्री आहे की सगळे विद्यार्थी ह्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करतील आणि हे सक्सेसफुल करतील. यानंतर डिसिप्लिन कमिटी जी आहे, जी सगळ्यात कमिटी आणि सगळ्यात मॅरेथॉन मोठी कमिटी आहे, तर डिसिप्लिन कमिटीला हेड करतायत ते चेतना, थर्ड इयर इलेक्ट्रिकल, आणि जयदेव. ही दोन मुलं डे फर्स्टपासून डिसिप्लिन कमिटीच्या मागे आहेत आणि आज आपल्याला रोमध्ये जे सगळी मुलं दिसत आहेत माझ्यासमोर, मी एका मिनटात आयडेंटिफाय करू शकतो की ही मुलं जर नसतील तर मला नाही वाटत मला हे गॅदरिंग करणं शक्य झालं असतं. तर डिसिप्लिन कमिटीचे विशेष आभार चेतनाचे आणि जयदेवचे. तुम्ही 2 दिवस अगदी जीव तोडून काम करा, मला समाधान वाटेल, कारण हे माझं गॅदरिंग नाही. आम्ही बंजारे ह्यासाठी म्हटलं आहे की मी हे कॉलेज माझं आहे असं नाही म्हणू शकत. माझी आज बदली होणार, उद्या मी कुठं असेल मलाही माहिती नाही आहे, पण तुमचं कॉलेज म्हणून तुमच्या आठवणी ह्या तुमच्याजवळ तुमच्या आयुष्यभर राहणार आहेत. त्यामुळं तुमचं कॉलेज म्हणून हे तुमचंच कल्पक, तुम्हीच चांगलं करायचं आहे अशी एक भावना सर्वांनी ठेवा. आणि ह्या डिसिप्लिन कमिटीचे आपले जे बांधव भगिनी उभ्या आहेत
त्यांना सर्वांनी सहकार्य करा अशी मी कळकळीची सर्वांना विनंती करतो. ह्या डिसिप्लिन कमिटीला हेड करणारे सर्व विभाग प्रमुख यांचेही मी विशेष आभार मानतो की आम्ही एक छोटीशी मीटिंग आयोजित केलेली होती, त्या मीटिंगमध्ये फारच उपकारक सूचना आल्या आणि त्या सूचनांचं आम्ही पालन करण्याचं सर्व व्हॉलंटियर्सना सांगितलं आणि जे दिसतंय ते त्या मीटिंगनंतरचा परिणाम आहे. आणि सर्व विभाग प्रमुखांचं विशेषतः बराटे सरांचं मी अगदी व्यक्तिगत, माझे विभाग प्रमुख आहेत म्हणून अजिबात नाही, कोणी असा गैरसमज करून घेऊ नका, कारण खोटं कौतुक करणाऱ्यातला मी नाही आहे. तर बराटे सरांनी सगळ्यांच्या माहितीसाठी मी सांगतो की बेस्ट व्हॉलेंटियर बॉय आणि बेस्ट व्हॉलेंटियर गर्ल असे दोन प्राइजेस त्यांनी स्वतः डिक्लेअर केले. त्याची कॉस्ट आहे 1100 रुपयाचं पारितोषिक येते. जो बेस्ट व्हॉलेंटियर असेल त्याला आणि बेस्ट गर्ल व्हॉलेंटियर असेल त्याला 1100-1100 रुपयाचं पारितोषिक त्यांनी जाहीर केलं आहे आणि ते मी जाहीर करतो. तर बराटे सर, थँक्यू व्हेरी मच फॉर एनकरेजमेंट ऑफ दिस प्राईज. ह्या सर्व गोष्टींमध्ये सरतेशेवटी फक्त जास्त न वेळ घेता, कारण बक्षीस वितरणाचा समारंभ हा अतिशय महत्त्वाचा समारंभ आहे. मला वाटते की कोणत्याही शैक्षणिक वातावरणामध्ये, कोणत्याही शैक्षणिक संस्थेमध्ये जेव्हा केव्हा असं संमेलन होतं तेव्हा तेव्हा त्या त्या संस्थेमध्ये शिकणारी, त्या त्या संस्थेमध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या मुलांचं जर कौतुक नाही केलं तर मला वाटतं तो सोहळा अर्धवट आहे, अपूर्ण आहे. आणि म्हणून आपण प्राईज डिस्ट्रीब्युशन ह्याला सगळ्यात जास्त प्राधान्य दिलेलं आहे आणि ज्या मुलांना शैक्षणिक अभ्यासक्रमात किंवा खेळामध्ये विशेष प्रावीण्य आहे त्यांचं आपण फेलिसिटेशन म्हणजे त्यांचा सत्कार कप आणि मेडल्स देऊन करणार आहोत. आपण चांगले मेडल्स आणलेले आहेत, चांगले कप्स आणलेले आहेत आणि हे पहिल्यांदाच होते असं मला वाटते. तर सर्वांनी त्याचा वरती येऊन स्वीकार करावा, सत्कार स्वीकारावा. सरतेशेवटी मी एवढं म्हणतो की जे काही आयोजनामध्ये माझ्याकडून किंवा माझ्या टीमकडून, पडगन सरांनी मला भरपूर मदत केली, पडगन सर आणि सुजाता मॅडम जर नसते तर कदाचित आमची टीम थोडी अपूर्ण राहिली असती. पडगन सर थँक्यू व्हेरी मच आणि सुजाता मॅडम थँक्यू टू यू ऑल्सो. तर झालेल्या सर्व चुकांची परत एकदा मी माफी मागतो, माझ्या सर्व चुका आपण पोटात घ्याल अशी अपेक्षा ठेवतो. आणि हे स्नेह संमेलन अतिशय जोरदारपणे आपण करू या 2 दिवसासाठी. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद. सोहळ्यामध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. यासारखा रंगमंच हा खूप कमी ठिकाणी आपल्याला मिळत असतो आणि ज्या प्रकारे मागच्या 8 दिवसामध्ये आपल्या सर्वांनी एक हातभार लावून हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता जो प्रयत्न केला त्या सर्वांचा मी आभारी आहे. शासकीय तंत्रनिकेतन मुंबई ही एक अग्रगण्य संस्था आहे आणि या संस्थेमध्ये विद्यार्थ्यांच्या विकासासोबतच आपल्याला शासनाच्या वतीनं तसेच संस्था प्रमुखांच्या वतीनं आपल्या स्टाफकरता सुद्धा त्यांनी आपली एज्युकेशन फील्डमध्ये व्हर्टिकल ग्रोथ करावी आणि जास्तीत जास्त शिक्षण घेण्याचा प्रयत्न करावा हा जो एक आपल्या शासनाचा तसेच संस्था प्रमुखांचा जो मानस आहे त्याच्याशी संबंधित इथे मी थोडंसं बोलतो आहे. शैक्षणिक वर्ष 2015-16 आपल्या संस्थेतील 2 विभागातील अधिव्याख्यात्यांना PhD ही अवॉर्ड करण्यात आलेली आहे. तर त्यामधील पहिले आहेत इलेक्ट्रॉनिक्स विभागाचे डॉक्टर हेमंत परदेशी आणि परदेशी सरांचा जो टॉपिक होता तो ॲनालिसिस ऑफ हेट्रोस्ट्रक्चर बेस्ड नॅनो मॉस डिव्हायसेसवरती. तर मी आपल्या प्राचार्यांना विनंती करतो की सरांनी सरांचं पुस्तक देऊन अभिनंदन करावं. तरी परदेशी सर आणि वर यावं मी विनंती करतो. आणि दुसरे व्यक्ती आहेत
आम्ही एकाच बॅचमधले आहेत सर्व, परदेशी सर आणि दुसरे तर माझे अगदी रूम पार्टनर आहेत, ज्या ठिकाणी आम्ही पी एच डी केलेली आहे ते स्थापत्य अभियांत्रिकी विभागाचे, आणि आजचे आपले खरे आर्टिस्ट डॉक्टर संजय मोतले. आणि सरांचा टॉपिक आहे लिचेट ट्रीटमेंट एन्व्हायरमेंटलवरती आहे. या संस्थेचा विद्युत विभागाचा अधिव्याख्याता म्हणून मला खूप मोठा अभिमान आहे की या संस्थेमध्ये आपल्याला बरेचसे अधिव्याख्याते हे उच्च विभूषित आपल्याला मिळतील. आणि या रंगमंचावरती त्या सर्वांचं अभिनंदन करण्याचा एक आपल्याला इथे संधी मिळाली, आपल्या सर्वांचा मी आभारी आहे. आणि ज्या प्रकारे एक टीमवर्क म्हणून हा कार्यक्रम आपण यशस्वी करण्याकरता प्रयत्न करीत आहात, परत मी आपल्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. थँक यू सर. आय वुड लाईक टू रिक्वेस्ट आवर प्रिन्सिपल सर टू फेलिसिटेट आवर जनरल सेक्रेटरी मास्टर सोमिल सिंग, गर्ल्स रेप्रेझेंटेटिव्ह Ms. Harshali Sawant and Cultural General Secretary Master Rajesh Dabde. And I'm presenting them greeting cards. Darshan Badge and Rahul Dhanke, the indoor and outdoor GS, to be facilitated by our principal sir. General Secretary Master Somel Singh to address the audience. Somel Singh. Namaskar JPM. और सर्वप्रथम मैं इस संस्थान को धन्यवाद कहना चाहता हूँ जो मुझे ये मौका मिला कुछ विचार प्रस्तुत करने के और मुझे मेरी जिम्मेदारियों से अवगत कराने के लिए. और मैं तहे दिल से हमारे संस्थान के प्रधानाध्यापक प्रधानाचार्य हमारे डॉक्टर एच पी पासकर सर को नमस्कार करता हूँ, नमन करता हूँ. आज मेरे पास कोई भी शब्द नहीं है कहने के लिए. सच में ये प्रांगण ऐसा भरा हुआ देख के ऐसा नहीं लगता कि ये जीपी जीपी मुंबई है जो कि हर जगह छा जाती है. कहीं भी जाए जीपी जीपी. और मेरा पहले भी यही कहना था जब भी मैं जनरल सेक्रेटरी के लिए सिलेक्शन हुआ था मेरा, कि हमारा कोई भी काम इंडिविजुअल नहीं होगा, वो कुछ भी हो
एक माचिस से तेरी के लेकर हीरे तक कोई भी इंडिविजुअलों का, वो सिर्फ जीपीएम के लिए होगा। और ऐसे ही जिम्मेदारियों से मैं भागना नहीं चाहता था, और मेरे साथ मेरी टीम थी, हमारे सर थे और हमारी पूरी प्रांगण में जितने भी लोग हैं वो। और एक बात कि मुझे बोलते जीएस जीएस, अरे मैं अकेला जीएस नहीं हूँ, मैं अकेला कोई कुछ नहीं कर सकता है, आप सब आएंगे। पता है ये क्या है? उंगली। ये क्या है? पंजा। ये मुट्ठी। जब ये बनेंगे तो एक चीज मैं स्टोरी बहुत बोलता हूँ, और इस बार मुझे जिम्मेदारी वाली ही स्टोरी याद आ रही है जो मैं हर जगह बोलता हूँ। मेरे हॉस्टेलर्स नाराज मत होना, काम कर सकता है सर है, थर्ड रो में दे। अगर मैं यहाँ पर इन्हें माई बाप कहूँ तो सभी चीज यहाँ पर है अवेलेबल। बोल देना छोटे छोटे नदियों से, अगर हम लोग विद्यालय को छोटी छोटी नदियाँ बोले और सागर हिंद सागर, तो छोटे छोटे नदियों से हम लोग अलग अलग होकर आए हैं इस महासागर में इकट्ठा होना। और आज के कार्यक्रम के बारे में सर मुटली सर ने बता दिया है, तो ज़्यादा कुछ नहीं कहना चाहता, और आपका सहयोग चाहिए बाकी। और हाँ एक चीज़ लास्ट में, कुछ लोग बोलते हैं मुझे बैच नहीं मिला, मैं वॉलेंटियर नहीं बना। अरे सब लोग वॉलेंटियर्स हो, सब जीएस हो, सारे वॉलेंटियर्स हो, तो ऐसा मत करो कुछ कि मुझे नहीं बैच मिला मैं वॉलेंटियर करूँगा। आपस में अपना डिसिप्लिन मेंटेन करें, सभी वॉलेंटियर हैं, सभी जीएस हैं, सभी सीआर हैं। धन्यवाद। थैंक यू सोमिल फॉर शेयरिंग योर एक्सपीरियंस विद अस। आई वुड नाउ लाइक टू कॉल फॉरवर्ड आवर गर्ल्स रिप्रेजेंटेटिव मिस हर्षाली सावर टू स्पीक अ फ्यू वर्ड्स। Good morning everyone, I am Ms. Hashali Sawan. Welcome you all in our annual gathering Kalpak 2016. It's a privilege to me to share my feelings on such occasion. As a students of GP Mumbai, we are always getting the best encouragement from our faculty members in every field, and that is why we all are reached to the heights in everywhere, in studies, in sports, and also in extracurricular activities. And the very important thing is that the girls, they are always participating in everything, and their participation is increasing. However, every moment at GPM gives us the big opportunity to gain, to have, to explore, and to share. So, and I'm very confident that we all the children of GP Mumbai are trained out to be a shining examples in every field. And guys, the Kalpak is specially organized for you people. So enjoy it and make your 2 days memorable of your life. And I would like to thanks to all of you, from staff members to children to organize as well as to attend this event. Thank you so much. Thank you, Harshali, for such a meaningful speech. Now, I like to take the privilege of calling our principal, sir, Dr. H.P. Taskar, to address the mob. आणि कल्चरल प्रोग्रामचा एक इव्हेंट सरांनीमध्येच या कार्यक्रमामध्ये अंतर्भूत केला, ही आयडिया सरांचीच आहे। आणि या कल्चरल इव्हेंटचा एक भाग म्हणून आत्ता आपण सुरुवात करूया। आमचे मिश्किल बराटे सर राजस्थानवरून सरांनी खास साहेबांसाठी एक टोपी आणली राजस्थानी, ती सरांनी घालावी। हॅपी थॉट्स टू ऑल माय फ्रेंड्स, हॅपी थॉट्स। आयबीची परमिशन आपल्याला आपले आवडते प्राचार्य देतात, त्याप्रमाणे एक डिपार्टमेंट वगळता यावर्षी
बहुत डिपार्टमेंटच्या इंडस्ट्रियल व्हिजिट्स देशाच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात जाऊन आल्या. कोणी मनालीला, कोणी अमृतसरला, आम्ही जयपूरला गेलो होतो. तर ज्यांनी आम्हाला परमिशन दिली, जे एवढ्या आपल्या आनंदासाठी एवढे म्हणजे प्रयत्न करतात, तर आनंदाची सुरुवात सरांपासूनच होऊन जाऊ द्या. आपल्या महाराष्ट्रात शिवाजी महाराज सारखे पराक्रमी राजे झाले, तसेच इकोनी पराक्रमी राजे राजस्थानमध्ये मी पाहिले एकाहून एक, आणि नंतर एका परत राजाची मला आठवण आली, त्यांना त्यांच्यासाठी एक गिफ्ट आणली आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांच्या साक्षीने ती गिफ्ट मी त्याचं अर्पण करणार आहे. सर्व फोटोग्राफर्सनी तयार राहावं नियम तोडून फोटो काढण्यासाठी.